नमस्कार गावाल्यानु, कसे आसात? बरे आसात मा? मी तुमचो मालवणी माणूस राजेश गुराम. आज खूप दिवसांनी येयलंय तुमका. आज गंमत तुमका सांगतले. हे लोक येतात महोत्सवात किंवा एक्झिबिशनला, ते कसे करतात. तुम्ही एक्झिबिशनला इलास तर तुमका प्रत्येक स्टॉलला भेट देऊची आहे. पण ते येताना असे येतले की त्यांच्या पायाक भिंगरी आहे. स्टॉलवर थांबूचे पण नाही, पळपळ पळतले, नाहीतर इले तर सैसून मागे पळतले. तर मी आज तुमका एकेकाची ऍक्टिंग करून दाखवतोय, कसे इल्यावर कसे करतात ते. तर व्यवस्थित लक्ष करून बघा. बघा, सुरुवात करते आता. आता काय काय असे असतात, येतले आतमध्ये फक्त असे दरवाजावर उभे राहून बघतले सगळीकडे कसे स्टॉल काय, थैसूनच मागे जातले. आता काय म्हणायचं अशा का इलाज कशात तुम्ही? मग इलाज तर मेल्यानं जरा फिरा, बघा. आपली मराठी माणसं काहीतरी बिझनेस करतात तर त्यांना साथ द्यावा. त्या तुम्ही करूच नाही. काय काय येतले नुसते स्टॉलवर असे जातले. त्याच्या पुढे काय करूचे नाही. म्हणजे एकदम एक्सप्रेस गाडी, थांबूचेच नाही. काय बिचारे कोण उभे राहतात, त्यांना दोन शब्द त्यांच्याशी बोलायचा, तसला काय नाही. फक्त धावत राहायचं. असे पण कस्टमर असतात. काय जातले उभे राहतले, फक्त चौकशी करतले. या तिथे का येतो, काय रे का बरा असा मा, खूप चांगला ना, फायदो येतलो ना, फक्त विचारतले. पण घेऊचे काय नाही. इलाज कशा काहीतरी 10-15 रुपयाची खरेदी करा. बिचारे आशेने तुमच्यासाठी बघतात, एवढं धंदो करतात, स्टॉलचा भाडा भरतात, तसला काय नाही. तर अशा प्रकारचे कस्टमर असतात. अशा सगळ्यांचा हात जोडून नम्र विनंती आहे, कधी इलाज तर प्रत्येक स्टॉलला व्यवस्थित भेट द्यावा. त्यांच्याशी बोला. बरे घेतलाच नाही, दोन शब्द गोड जरी बोललात तरी त्यांचा कॉन्फिडन्स वाढता. इला लक्षात मेल्यानु. धन्यवाद.